नमस्कार मित्रांनो, दुसऱ्या मागच्या ब्लॉगवरती आपलं सर स्वागत आहे। तर आज आपण नवीन एका ठिकाणी जाणार आहोत, तर त्याचं नाव आहे भंडारदरा धरण। तर भंडारदरा धरण हे ब्रिटिशांच्या काळात 1926 साली हे धरण बांधून पूर्ण झालं। तर त्याच्यानंतर त्याची परंपरा अशी आहे की हे धरण 15 ऑगस्टला पूर्ण भरून ओसंडून वाहतं। तर तेच बघण्यासाठी आपण आज जाणार आहोत। तर चला। नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे। त्याचं नाव आहे तुषार मालुंकर व्लॉग। त्याला सबस्क्राईब करून आलेला बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळतील। तर इथे आता फोगलांची खुदाई चल रही है। तर मंडळी, इकडे आता पाऊस सुरू झालेला आहे आणि रोडचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळे नवीनच रस्ता आता बनत आहे। तर चला। तर आता आम्ही आलेलो आहे राजूर गावात। तर इथे घेऊया वडापावचा आस्वाद। तर आम्ही वडापाव खाऊन इथून पुढे निघालेलो आहे आणि आता जवळजवळ रंधा फॉलच्या इथे आलेलो आहे। तर चला आता भंडारदऱ्याकडे कूच करूया। तर मंडळी, आपण आता आलेलो आहे भंडारदरा धरणावरती। तर भंडारदरा धरणातून आताच पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आपण तो क्षण नजरेत आपल्या कैद करत आहोत आणि कॅमेरा सुद्धा कैद करत आहोत। तर तुम्ही बघू शकता, आता जस्ट पाणी खाली आलेलं आहे आणि एकदम असा जबरदस्त क्षण आहे, शब्दात न मावणारा असा क्षण आपण पाहू शकतो आपल्या कॅमेऱ्यातून। आणि काय जबरदस्त फिलिंग्स आहे या इथं आल्यावरतीच कळतात। तर चला आता घेऊया पूर्ण असा धबधब्यांचा आस्वाद, भंडारदरा धरणातून जे निघणारं पाणी त्याचा। Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe, trying to protect your soul. आपण पाहू शकता असं तुडुंब भरलेलं भंडारदरा धरण। तुम्हाला मी आता भंडारदरा धरणाची इतिहास आणि त्याची थोडी माहिती सांगत आहे। तर भंडारदरा धरणाचे मूळ नाव विल्सन डॅम असून त्याचे जलाशयास आर्थर लेक असे संबोधले जाते। हे धरण प्रवरा नदीवरती ब्रिटिशांच्या काळात बांधलेले धरण आहे। प्रवरा नदीचा उगम हा जवळच रतनगडावर झालेला आहे। तर भंडारदरा धरणाचे काम हे 1926 साली पूर्ण झाले। समुद्रसपाटीपासूनची उंची ही 150 मीटर आहे। तर भंडारदरा धरण हे 11 TMC पाणी साठवण क्षमता आहे। आपण 3 किलोमीटर राजूरच्या दिशेने आल्यानंतर आपल्याला रांधा फॉल लागतो। आम्ही आलेलो आहे भंडारदराच्या रांधा फॉलवर। तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे रांधा फॉल। तुम्हाला दाखवा 2 मिनिटं तेव्हा। तर हा आहे इकडचा थोडासा रांधा फॉलचा साईड फॉल। तर एकदम जबरदस्त आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता। पाऊस आणि वडापाव काय अमेझिंग असं कॉम्बिनेशन आहे।
तर चला. Town to town, from London to Taiwan, I've been all around the globe trying to protect your soul. च्या मार्गावरती तर बघू शकता तुम्ही पूर्ण असं हिरवगार असं रान झालेलं आहे आणि सगळीकडे धबधबेच निर्माण झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आणि डेली अपडेटसाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर घ्या काळजी. बाय.